मी जत्रा फिरत कमी चिल्लर. अरे त्याचं कारण काय या तर माझ्याकडे तू कॅमेरा धरलास तरी चालेल. हा सांग सांग काय त्याचं सांग. कारण काय या हा. त्याची ती एक मैत्रीण आहे कोणाची? याची. बाबूची. हा हा तो तिका फोन करता तर लागत नाही आणि तो मग आमका सांगता तुम्ही जावा म्हणजे होय तो जावा. पाचून पशारून होतो. तुम्ही जावा आम्ही दोघजण येतात. माहीत आहे, हा. कोणाला टाकली काहीतरी या पुढे, याच्या नादात लागला. तुझी तयारी होता. झाली माझी विचार का या बघ. टाइमपास करीत नाही. या बघ लवकर इला नटापटा करून इला. पैसे किती घेतले आधी मग आता? पैसे माप घेतले चल तू मजला माकड करत कसे ओ ओपन ओपन ओ ते बोलतच नाही पैसे द्यावा ओ ओ बाप्पानू अरे ते बोलत नाही रे बाप्पा चले तुम्ही रे तुमच्या मागे बोलावून घेऊचा लागता जत्रेची तू तिकीट काढतो काय सांग? अरे चला रे तुम्ही तू काढ. काय वसाडा माणूस हो. स्वतः दिले टीला आणि सांगता आता चालला आता चला काय करशील ते? चल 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 लावा. बस आता मी जागा बघ काय केलं. माका इथे चिरपट्टी दाखवली. मी उभ्या चालू रे दिसाक नको हे नंदन काय घेऊचा काय त्या लिहून घेतलं मग काय उपयोग नाही. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव श्री गुरुदेव दत्त. भारीच. मास्क घेतलास घे दर्शनाक उभी राहणार आज दर्शन घेऊ देत नाही ऐके बाय फटकी रे येऊ दे तू पैसे सगळ्यांचे भरायचे पटकन जाऊन दर्शन घेऊन ये. मग आधी सांगलं असं पास मिळता मग कसला लागता पास कसल्या डोसाचो कोरोनाचे काय बाती बकवताई काय सांगत पैसे सगळ्यांचे पावते नाही सगळ्यांका मिळाला असं तसं नाही या पैसे देऊचे होत आणि मग पास नावची जोडी सगळी नावची हो त्याच्यात कोण नाही जोडा आंघोळ करायला म्हणजे रोज रोज नाहीशी पुढच्या वर्षी जाऊया सकाळी बोलला संध्याकाळी आज काय सांगतो पुष्पन आला आमचा कधी ठेवायचा नाव केला ना तर एक कोणतं नाव घालू माका मी आपला पळतोय बघा नाही नाव घालून घेऊचा महादेव नाही दिलो ते घरात राखतात हा घर बीर बोलून दिले गेला तर झोप बोल जे माका माका नाही जायचं तो नेपाळी जायचं तेव्हा मी जाय जायचं असला ना तर 5 वाजता बाहेर पडावा नाही गे मजा येते जरा वाईट
येताना काय करणार असं वाटतं. पर्सी येते काय पर्सी ना ते तुम्ही नाही घेतला तो तिथली ना तुमची पर्स पुष्पा झोपासाठी स्पेशल तुम्ही ह्या जत्रेत चाललेला हे बघ लोकांनी टेम्पेच केलेले होतं आणि करतली काय तुला चलत जाते ते काय एक पण नाही म्हणजे आपल्याकडे खास आमच्यासाठीच ते मालवण उचलून येणार ती गाडी बेल वाजवणार नाही आपलं गाव गेलो तरी बेल वाजवणार हे बाबा थांबव म्हटलं तरच थांबव आणि एक वापरायची नाही आता बुद्ध पोलिस पोलिस हे लोकडसून जाऊ देत नाही फिरत राहला तर बरोबर जयभाव मार्गे जावा म्हणतो पटकी आमचा बाबा जाऊ दे हे की नाही गे चला आमका जाऊ दे दर्शन आहे अभिनंदन हीच आली शूटिंग की थोडीशी तू माझ्या मागे सड्यावर गेले होते का उतरून त्यांच्या पुढ्यात मी येता काल तशी गोवरीची बस फाटा होता त्याच्यावर एक पिशवी बांधलेली आणि ह्यो अगदी पुढ्यातच माझ्या येता घेऊन कधी सड्यावर गेलोय तरी हे शूटिंग कधीच असतं केळ्याच्या सालीवरतून सोयन झाला रस्त्यात माझं लग्न झालं नाही आम्ही गेला कुटकेश्वर का सकाळ झाली म्हणजे रात्री गेला होती आणि ही वेळा केळ्याच्या सालीवरतून मला पडली नाही मेले सकाळ ते सुद्धा कायम तुझा हात धरून दबा दबा धावताना ही साल बघल्या या बघ काय झाला या बघा हे बघा टेबल पण जाऊ दे घे पुढे घे जाऊन दे चल जाऊन दे चल तुम्ही फाटी सकाळ शिवाय येऊ नको 9 वाजले तरी चालते माका या काय खरं नाही वाटत असा नाही रे जागा ठीक आहे ती गेल्याबरोबर 2-3 किलो ना घ्या की मला झोपच येतं सारखं तुझ्या काय सांगतो ते आहे द्राक्ष हा 5-6 किलो तरी घे मग बघ झोप राहता का येऊ दे हा येऊ दे बाबा इधर रे थांबले नाही मस्त वाजी खाली उतरलं नंदन कुछ बोल का आधी तर धावता आणि ती चपलांचा घेऊन
पुष्पा झोपला. लाईट हो जायचा 3 वाजता टच खेळ जावा 5 वाजता आणि लवकर लवकर कोण येईल असं गाडीत बसा. ए बाबा तुझी गाडी आहे का? गाडी तसा नाही कोण हिली असली ना तर गाडीत तरी येऊन बसती. आम्ही कोणा घडवला तसा नाही सांगायचं म्हणजे पाचकन पडतो ना असं काय रेड आहे बाबा तू हरवला ना तर मागचा घराकडे दाखवू बघू का तरी या. आता मत एक आज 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 चुकला विकलास तो येऊन राहायचा. चला हे फोकस आहे बघा 3 टाइम मला लक्षात ठेवा हा चला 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 हो पुढे वा पुढे चला चला 3 की 4 4 4 ओ पुष्पा त्याबरोबर चल तू नाही तू हरवलंस ना माका पेच तू फक्त आता तयार राहू फक्त आता सेलिब्रिटी आहेस तुका सांभाळून येऊ काय तकडे विनू तू राहू मी इकडे राहू. होय होय बाबा तू सेलिब्रिटी आहे मूर्ख तुझ्या धरून तुका मी तर मित्रांनो फायनली पोहोचलो आम्ही इकडे कुणकेश्वरच्या जत्रेत. जेवढा विचार केला त्याच्या कितीतरी पटीने गर्दी आहे इकडे. अंगणेवाडीची गर्दी तेव्हा जास्त वाटलेली मला पण त्याच्या पण अंगणेवाडीपेक्षा पण खूप गर्दी आहे. येताना जवळपास 15-20 मिनटाचं अंतर आहे आमच्या घरापासून आहे आणि आम्हाला 1 तासापेक्षा जास्त तास लागला आहे. एवढं ट्रॅफिक होतं. पहिलं आता कुणकेश्वराचं दर्शन घेणार आहे पण आज जाता येणार नाही आहे. खूप गर्दी आहे. बाहेरूनच दर्शन घेऊ आम्ही आणि मग तुम्हाला सगळी जत्रा दाखवू काय काय जत्रेत. पुढचे 4-5 तास इथेच आहोत आणि मजा येणार आहे. आज पुष्पा आणि पूनम असल्यामुळे म्हणजे अरे हो चपटा बुतुरा इथं इथं चप्पल लाव सरळ मी ते का सांगले ठेवताला तर नाही तर नको ते आणखे. अरे चल रे बाबा चल म्हणजे तू आधी पुढे चल. चप्पू खाय रे नंतर हा गो चल बाबा. हो उडी घालू जमणार हा. माका तर उडी घालू कशी काय आणि पुष्पा तर वांढरांच्या मागेच असतात. असं तापटकन मारी थोडी तापटकन मारतला रे. होय होय पुणग्याक जमा झाला पुणग्या तागे रे तागे आधी घेऊचा नको आधी पाया पडायचं. दर्शन आधी घेऊया इकडे रे बघूया काय होतं. ही खरी परीक्षा. हो पुण्या पूनम खरी गेला तर गो पुण्या गो असं काय खरी जातं आम्ही शोधतो कशात शोधू का बे.
हा शॉपिंग मॉप वाटतं पुष्पाची. पाहून पैसे माफ दिले ना त्याका पुष्पाच्या. चल चलताय नाही हो, दिसत राबतं नाही. किती आहे? तू राबतस. ते धडपडता कशाचा आहे? पण दुसरा पडलं की काय गो धडपडतं किती आहे? कसा डेंगा डेंगा ढेंगट डँग म्हणजे तुका दिसत नाही हा? तो पाटी थांबता नंतर पायरे भाऊ का पाटी नाही तिथं वर्गाव होता याच्याला. अरे पुढे बघ हवा ना खाली बघ यालाच वेळेला नो काय दिसत पण काय नाही. दिसत पण नाही बॅटरी लावायची बल्ब लावून चांगलंच नाही तू. हा लावतो आता वाईट नंदन का चढव नंदन का चढव. नंदन तू का आज हव्यातच येणार आम्ही घेऊन. म्हणजे आम्ही म्हणजे तुम्ही दे म्हणजे तू दिलंस तर काल एक दिवस. मामाने देऊ हो मामानी. नंदन तुला तो लाईट वाला फुगा पाहिजे. लाईट वाला अरे मम्माला सांग लाईट वाला फुगा पाहिजे. मारी वस्का मम्मा आज कॅश भरपूर घेऊन आली आहे. आज कॅश घेऊन आली आहे. याच्यावर लागत पूनमताई तुम्ही जत्रेतून काय आणलात? आधी आधी मी आता नुकती पाया पडून आता बाहेर पडली मग पुढे पडली काय काय रे? या की, या हे बघ हे ह्याच्यासाठी या. तास तर बोलतोय. भावाच्या पाठून काय आता पुष्पा नंदन हरवाच्या पेक्षा पुष्पा हरवणारा पुष्पा परत तर तेवढ्यात जायत होता. आता मेन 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 गर्दी. चला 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 फटाफट चला गर्दी नाही तोपर्यंत. तुमच्या कॅमेरा माका भाव आम्ही काय केला तुझा ए गो आधी वर जाऊया तकडे ए भजी देता ए देतो. ए भजी देता भजी देता मामा. लोड गर्दी आली इथं. अरे, अरे, अरे. तुम्ही ह्या साईडने चला आमच्याकडे. तुमचं मला तू मेनस तू भरावशी बिरावशी बाबा हळूच गर्दी लोटत लोटत म्हणजे माका सांग ना मी लोटतोय ना उपर धरायचं ना फाटकन मारायचं तू करायचं तू काही येत ना. ए बाबा काय चालला ना भाऊ. काय गाडी चालला ती वेगळीच गाडी काढली आम्ही पाडूची आहे वाईट आहो आम्ही. पहिली येईल ती जत्रा हवी तुका. काय चालू काय रे? अरे नंदनपेक्षा सरबरीत येतात त्या मागचा त्याची मावशी सरबरीचा धडपडता बघ किती. एवढ्या गर्दीत कसा गेला मला कळत नाही. अरे आपण वर जाऊचा होया तकडे जा तकडे मी जा. एका सांगत होता आतमध्ये तकडे घुसाया थैसून मग तशी बाहेर पडलास हे मूर्ख नाही लाईनी दिलो नाही इथं का तुमच्याकडे जाऊचा माका वा माहिती माझ्यावर काय नाही. ना माझा काय अकडे तुम्ही घेऊ चला वाटेत वाटेत कसं चला आता थांबा वाटतं नको. आणखी काय राहू नये डोक्यावर पाय चल ह्यो तो हे बघ फोनवर जा ह्यो बघ अरे तू हे बघ, काना दे. आमच्या बरोबर नाही राहत तू जत्रे गेलो की कसा गेलो फोनवर बोला. बाजूक जा यांच्यावर फोनवर बोलत नाही.
तू काहीतरी पुढचं सांग. मग कानात हेडफोन घालून काय अरे करतं? बाबा, गाणी ऐकतं पप्पा जत्रेत. पप्पा फोन करतात. पप्पा फोन करतं. काय सांगता ब तरी पण ह्या खेळणी घेऊन आपण बाटले कसे बाटले नाही, मेन वस्तू लागणारी तीच घेऊ त्या मेला किती आहे तू? काहीच काय हे, नंदन तुला काय पाहिजे? बॉटल पाहिजे. तुका आम्ही जेवढं हव्या तेवढं देणार. हा, बोल. पैसे तुझ्या औषध द्यायचे. काय सांगता? काय बघ किती छान होतो. ओ काका किती झाले? हा 2. काय सांगतात? ओ, 50 द्या, 10 रुपये कमी करा. काय ओ, थांब थांब, या 50 सांगता, या सांगता. 50 द्या देतात आता. तू, देतात. 50च दे मग. 10 रुपये. पुष्पा सुट्टी हो. पैसे देण्याच्या सुट्टी आधी आहे? आवाज. आत्ताची लावणार नुसती, मग पैसे सुट्टे कसे असणार? बघ पुष्पा घेते. सुटे करूया ना आमच्याकडे दे. तुम्ही ना जरा जास्त बोलता. मी जत्रा फिरत कमी चिल्लं. अरे त्याचं कारण काय या? तर काय? माझ्याकडे तू कॅमेरा धरलास तरी चालेल. हा सांग सांग काय त्याचं सांग. कारण काय या? हा. त्याची ती एक मैत्रीण आहे. कोणाची? याची. बाबूची. हा. हा तो तिका फोन करता तर लागत नाही आणि तो मग आमका सांगता तुम्ही जावा. म्हणजे होय तो जावा. पाठून पशारून होतो. तुम्ही जावा, आम्ही दोघजण येतात. आईच आहे. हा. रिपोर्टर टाकली काहीतरी या पुढे. याच्या नादाला लागली. होय कसे आहेत? काय तरी सांगतो ए काय तर सांग बाबा. जर खूप विचारतात ते. तो काय या? इकडे मध्ये जाऊ का? हो पागे खय रावता. अरे तो 150 नो खाया. तो गेलो तो बघ. त्याका पाठच्याची परवाच नाही. हो हो बघ. तो कसलो असा. ए बाबू आवाज दे. काय? खय जातं खय पुढे पुढे. हेडफोन नाही ऐकतच येत ना. हेडफोन कशा कळे पण तुका? चला चला चला. ए कापूस बरोबर अरे. कापूस ए एक कापूस आहे. आता तो दे रे, तो दे. मला भेटतला माहिती आहे. ते करतात ते त्यातला. काय रे? खैसून येता म्हणता. खैसून येतं म्हणजे? जपानसून. अरे वा. ए. बघ. मेले ने पुष्पाक देवा. नाही नाही त्याचा एकाच बघून समाधान आहे. हा, सगळी जण. एकाच सगळी जण. येता बघ तू बाहेर. बघी. बघी. आता शेवट. अरे तू हाताचा तर शेवटची वाट नाही. तुका घी? उपास. अहो उपास झालो तो आता. काय नाही रे का? काय उपासाचं काय संबंध नाही. तू हातात नाही भेटणार. तो दांडी आपण होईया. अरे दांडी ती. अरे त्याका द्यायचं काय दांडी नाही. सांगायचं काल ते मराठाचं थांब. ए. अरे मूर्ख माका ते थोडंसं ते नाही घेतले. मुरकाव केला. वाटेक लागलो अरे सगळं. माहिती आहे. हे दाखव केवढा मिळाला. कांडपट आहे ना फालतूगिरी करतात. काय केकटला बघ केवढा. भीती आहे लोक. आम्ही नाही याचा. आमका सवय आहे. आमका सवय झालेली आहे. हा. चल पण घे, भूक लागली काहीतरी खाऊया. त्याशिवाय काय सुचणार नाही आपल्याला घ्यायचं. पर्स सांभाळता की काय करता? गोवन किती पैसे दिले गो? 10,000. वा. 5 आमका दे. हे बाबू होय चल. पाठी कशा रवलेलं आधी? पार्टी म्हणजे मांजराची पार्टी. त्याची शोधाशोध चालू आहे. कोणाची? पकडम पकडाई करतात. कोण? यो. पकडम पकडाई. पकडम पकडाही चालली आहे. वरती जाऊया की नको? खाली जाऊया. बाबा नको आता वर.
आणि हो असलो तुका कसलो हवा मी तुका विचार हसलो गी इंगे गर्दीत ना तुका आरसो सांभाळून जमा तर गी तू असते का खाव फक्त ग पुष्पा ह्यो बारीक वालो हा यानी कणी पण आणि ह्यो तो मोठा कसं दिला सो आता 150 दिले 150 देणार किती हवे सामान रे उरे किती आये कळून हव्या म्हणजे तू पैसे देऊ होते पुढे पुढे हेडफोन घालून आपला हेडफोन काय का होतो हेडफोन नाही का हेडफोन या की नुसतं आजली जाऊन कळणालो शूटिंग करीत होतो तेव्हा मग गमलंच पटकन तू. म्हटलं आपण तुम्ही बघताच ना चॅनल होय बघतो आणि ही कायम ब्लॉग टाकत असतो काही नाही काय हाय फ्रेंड्स सो फ्रेंड्स माझ्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलचं नाव आहे अलिता युट्यूबर सिद्धी आणि कलर्स ऑफ कोकण या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा कारण हा चॅनल खूप छान आहे सो माझ्या सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कलर्स ऑफ कोकण चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा तुझ्या चॅनलचं नाव सांग मोठ्यान सांग आधी अलिता युट्यूबर सिद्धी तुझ्यासारखं मोठं युट्यूबवर आलो ना म्हणून म्हटलं आपण परिचय करून घेऊया तुझे बघतात किती वाजता? सगळे ब्लॉग बघतात ही पोरं बघतात सगळे आणि हेंका ओळखलास हे काय मस्त पुष्पा नाही ठीक आहे काय पुष्पा पुष्पा हो पुष्पा घेण्याचा मंडळ आता या बघा हा, पुष्पा आमचा. सख्खे बहिणी सख्खे जाऊ. नाही, दररोजच बघतात. दररोज बघता 4 चॅनलला सबस्क्राईब केलं त्याच्यामुळे सदा प्रत्येक ह्याच्यात नोटिफिकेशन येतात बरा असेच बघित राहा चला बाय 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 एवढ्या पुष्पा पुष्पाक बघ पुष्पाचे फॅन बघ किती येतात ती फॅन म्हणजे कमी नाही त्याचे मग पहिला पहिला तू बाजू पुणग्या पहिल्या बाजूक राहुला पुष्पाक विचारले पुष्पा खाया पुष्पा सुटे मॉप करून आणलं वाटतं ह्या बाटली धूप आमकाव्या म्हणून घेतलं शॉपिंग मॉप केलं पण पिशील आणलं काय गो नाव कसं का ओळखतं की नाही मासे विषय मस्त हे करून काय आता अंगणवाडी जाऊन ब्लॉग बघितले मी मुंबईत होतो काल येईल हा असेच बघित राहा मस्त जायला बरं वाटतं आपल्या गावचं खूप बरं वाटतं मालवणी अरे ओळखीचे नाही सबस्क्रायबर होते ते काय फिक्स किती ए बाबा तुझा होता तुम्ही जावा ना आम्ही घेऊची आमका बायका 1 तास गेलो अरे 1 तास काढलास ना पण नको.